आपला कालचा टॉपिक चालू होता की आपण काय केलं होतं, अँगल दिलं होतं आपल्याला, बरोबर आहे. अँगल डिग्री मध्ये दिलं होतं आणि कसं करून दिलं होतं आपण, रेडियन मध्ये, बरोबर आहे. तर कालचा हा टॉपिक होता. जास्त आपला टॉपिक असणार आहे पहा, अँगल आपला रेडियन मध्ये दिलं राहील आणि त्याचं कन्वर्जन आपल्याला डिग्री मध्ये करायचं. साऊंड बंद करा तर चालेल, बरोबर आहे. म्हणजे आजच्या टॉपिक मध्ये काय करायचं आपल्याला की अँगल रेडियन मध्ये दिलं राहील, त्याचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचंय. जो कालचा टॉपिक होता आपला, तो अँगल आपला डिग्री मध्ये दिला होता, त्याचं कन्वर्जन आपण रेडियन मध्ये केलं होतं. आता मला सांगा तुम्ही पहिलं कालचं 1 रेडियन 1 डिग्री इक्वल टू किती रेडियन होतं? 1 डिग्री म्हणजे किती रेडियन? पाय अपॉन 180 रेडियन, बरोबर आहे. 1 डिग्री इक्वल टू काय होतं? पाय अपॉन 180 रेडियन. आपल्याला डिग्री मध्ये अँगल दिला असणार, रेडियन मध्ये कन्वर्ट करायचं, तर मग आपण काय करतो, पाय अपॉन 180 मध्ये मल्टिप्लाय करत होतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर 1 रेडियन इक्वल टू हे पण लिहून दिलं होतं. तर 1 रेडियन इक्वल टू काय होतं आपलं? 180 अपॉन पाय डिग्री, बरोबर आहे. 1 रेडियन म्हणजे काय होतं? 180 अपॉन पाय डिग्री. आता तुम्हाला आजचे जे क्वेश्चन आहे पहा, असणार आहे कन्वर्ट अँगल रेडियन टू डिग्री, रेडियन टू डिग्री. म्हणजे काल आपण काय केलं होतं, डिग्री मध्ये अँगल दिला होता, रेडियन मध्ये कन्वर्ट केला. आज काय करायचं आपल्याला, अँगल रेडियन मध्ये दिलं राहील, त्याचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचं आहे. पहिले मी क्वेश्चन लिहितो, पाय अपॉन 3 रेडियन. त्यानंतर सेकंड क्वेश्चन लिहितो 2 पाय अपॉन 3 रेडियन. त्यानंतर लिहितो 2 पाय अपॉन 9 रेडियन. त्याच्यानंतरचा क्वेश्चन लिहितो 3 पाय अपॉन 2 रेडियन. आणि लास्ट क्वेश्चन घेतो मी 2 पाय रेडियन. आजचे 5 क्वेश्चन घेतो मी, बाकीचे एक्झाम्पल तुम्हाला होमवर्कला सॉल्व्ह करायला. जे अँगल दिले आपल्याला 5 क्वेश्चन दिले, बरोबर आहे, अँगलचे ते सगळे अँगल कशामध्ये? रेडियन मध्ये. आता आपल्याला काय करायचं, या रेडियनचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचं. रेडियनचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचं म्हणजे इक्वल टू पा, जो अँगल दिले किंवा तो लिहा, काय दिले, पाय अपॉन 3 मल्टिप्लाय बाय. आता आपल्याला रेडियन दिले, आता 1 रेडियन इक्वल टू किती आहे? 180 अपॉन पाय, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, 180 अपॉन पाय ने त्याला मल्टिप्लाय करायचं. 180 अपॉन पाय ने काय करायचं, त्याला मल्टिप्लाय करा. आता पहा, या ठिकाणी पहा, या ठिकाणी न्यूमरेटरला एक पाय दिले आणि डिनॉमिनेटरला पाय दिले, तो पाय काय होईल, कॅन्सल. इक्वल टू पहा काय राहिलं, हे 180 आणि अपॉन परत हे 3 राहिलं. आता तुम्हाला काय करायचंय, 180 अपॉन 3 म्हणजे 180 ला 3 ने डिवाइड करायचं, 180 ला 3 ने तुम्हाला डिवाइड करायचं. साऊंड बंद करा, कोणास तरी चालू आहे. तर 180 ला तुम्हाला 3 ने डिवाइड करायचं. मग 3 ने डिवाइड पहा, sin 3 काटला जे 6 आणि हा 0 आणि या ठिकाणी काय राहतं, सिम्बॉल डिग्री. म्हणजे पहा, पाय बाय 3 रेडियन म्हणजे किती डिग्रीवर आलं, 60 डिग्री. तर सेकंड नंबरचा क्वेश्चन इक्वल टू पहा काय दिले, 2 पाय अपॉन 3 रेडियन दिले, अँगल पर रेडियन मध्ये दिले, तर मग काय करायचं आपल्याला डिग्री मध्ये. परत या ठिकाणी मी 2 पाय अपॉन 3 मल्टिप्लाय बाय, कितीने मल्टिप्लाय करायचंय, 180 अपॉन पाय. हे भी 180 अपॉन पाय. आता परत पहा, या ठिकाणी काय होतं, परत न्यूमरेटरचा पाय आणि डिनॉमिनेटरचा पाय कॅन्सल. आता काय करा तुम्ही, या 3 ना 180 ला डिवाइड करा, इक्वल टू पहा, हे 2 जसे तसे मल्टिप्लाय बाय, हे 2 जसे तसे मल्टिप्लाय बाय 3 ने जर तुम्ही याला डिवाइड केलं, परत हे 3 7 18 आणि हे 0 म्हणजे किती असणार, या ठिकाणी परत हे 60. आता काय राहिलं, 2 मल्टिप्लाय बाय 60 किती होतात, 120 डिग्री. म्हणजे 2 पाय अपॉन 3 रेडियन इक्वल टू किती आलं तुमचं, 120 डिग्री. त्याच्यानंतरचा क्वेश्चन दिले 2 पाय अपॉन 9 रेडियन. परत अँगल रेडियन मध्ये दिले 2 पाय अपॉन 9. आता परत या अँगलचं कन्वर्जन आपल्याला रेडियनचं डिग्री मध्ये करायचं म्हणजे काय होईल, परत हे 2 पाय अपॉन हे 9 मल्टिप्लाय बाय, कशाने मल्टिप्लाय करायचं, परत आपल्याला 180 अपॉन पाय. म्हणजे काय होईल, परत या ठिकाणी हे 180 आणि अपॉन हे पाय, परत दोन्ही ठिकाणचं पाय पाय कॅन्सल. आता तुम्ही या 9 ना 180 ला भाग देऊ शकता. 9 दुनी 18 आणि 0 6 0 म्हणजे इक्वल टू किती होईल, हे 2 मल्टिप्लाय बाय परत हे
20, मग 2 मल्टिप्लाय बाय 20 किती राहिले 40 डिग्री. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी काय 40 डिग्री म्हणजे 2 पाय अपॉन 9 रेडियन म्हणजे 40 डिग्री. त्याच्यानंतरचा 4 नंबरचा क्वेश्चन आहे पहा 3 पाय अपॉन 2 रेडियन. काय दिले 3 पाय अपॉन 2 रेडियन. परत हे अँगल दिले, या अँगलचं कन्वर्जन आपल्याला रेडियन मध्ये दिले डिग्री मध्ये कन्वर्ट करायचं आहे. म्हणजे काय मी परत हा 3 पाय अपॉन 2 मल्टिप्लाय बाय परत कितीने मल्टिप्लाय करायचं आपल्याला 180 अपॉन पाय. म्हणजे 180 अपॉन परत काय होईल पाय. बरोबर आहे. त्याच्यानंतर काय करायचं परत पाय पाय कॅन्सल. परत द्या 2 न पा 180 ला भाग जातो 2 न 18 आणि 0 शी 0 इक्वल टू काय होईल 3 मल्टिप्लाय बाय 90. सांगा 3 मल्टिप्लाय बाय 90 किती होता 270 डिग्री. करेक्ट. किती असणार आहे 270 डिग्री. आता आपला 4 नंबरचा क्वेश्चन. नंतर नंबर 5 काय दिले आपल्याला 2 पाय रेडियन. परत 2 पाय रेडियन दिले डिग्री मध्ये कन्वर्ट करायचं इक्वल टू काय होईल 2 पाय मल्टिप्लाय बाय काय राहील 180 अपॉन पाय. परत पाय पाय काय होईल कॅन्सल इक्वल टू काय राहिलं हे 2 मल्टिप्लाय बाय परत हे 180 इक्वल टू 2 मल्टिप्लाय बाय 180 किती होईल 360 डिग्री. म्हणजे हे झालं आपलं आता रेडियनचं डिग्री मध्ये कन्वर्जन. बरोबर आहे. पहिला एक्झाम्पल दिलं आपल्याला 5 बाय 3 रेडियन. आता रेडियनचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचं म्हणजे 5 बाय 3 मल्टिप्लाय बाय 180 अपॉन पाय ना आपण मल्टिप्लाय केलं काय झालं पाय पाय कॅन्सल काय राहिलं हे 180 अपॉन 3. परत या 3 ना आपण 180 ला डिवाइड केलं किती आलं 60 डिग्री. बरोबर आहे. त्याच्यानंतरचा सेकंड क्वेश्चन होता आपला 2 पाय अपॉन 3 रेडियन होता. परत त्या रेडियनचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचं मल्टिप्लाय केलं आपण 180 अपॉन पाय ना. पण त्या ठिकाणी पाय पाय तुमचं कॅन्सल. बरोबर आहे. 3 ना 180 ला डिवाइड केलं झालं 60 म्हणजे हे 2 तसेच तसे न्यूमरेटरचे. मग 2 मल्टिप्लाय बाय 60 इक्वल टू 120 डिग्री. त्यानंतर थर्ड नंबरचं एक्झाम्पल होतं आपल्याला 2 पाय अपॉन 9 रेडियन इक्वल टू परत कन्वर्जन करायचं म्हणजे काय होईल 2 पाय अपॉन 9 मल्टिप्लाय बाय 180 अपॉन पाय. परत दोन्ही ठिकाणचा न्यूमरेटरचा पाय आणि डिनॉमिनेटरचा पाय कॅन्सल. बरोबर आहे. त्यानंतर 9 ला आपण 180 ला डिवाइड केलं किती झालं हे 20 हे 2 मल्टिप्लाय बाय 20 इक्वल टू झालं 40 डिग्री. त्याच्यानंतरचा 4 नंबरचा क्वेश्चन आहे 3 पाय अपॉन 2 रेडियन. परत ते रेडियनचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचं मग हे 3 पाय अपॉन 2 मल्टिप्लाय बाय 180 अपॉन पाय. परत पाय पाय कॅन्सल मग 2 न तुम्ही या 180 ला डिवाइड केलं किती येतात 90. 3 मल्टिप्लाय बाय 90 270 डिग्री. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे आपला 2 पाय रेडियन दिले. परत त्याचं कन्वर्जन डिग्री मध्ये करायचं आहे 2 पाय जसं तसे मल्टिप्लाय बाय 180 अपॉन पाय. परत पाय पाय कॅन्सल काय राहिलं 2 मल्टिप्लाय बाय 180 2 मल्टिप्लाय बाय 180 म्हणजे 360 डिग्री. त्याच्यामध्ये कोणाला काही अडचण आहे का सांगा. चला नेक्स्ट आहे आपला क्वेश्चन याच्यातला असणार आहे एक्सप्रेस फॉलोइंग एंगल इन डिग्री मिनिट and second त्याच्यानंतर त्यातला पहिला क्वेश्चन आपला 74.87 डिग्री. त्याच्यानंतर 321.9 डिग्री. या क्वेश्चन मध्ये आपल्याला काय करायचंय की आपल्याला अँगल दिले. बरोबर आहे. म्हणजे हा अँगल दिला आपल्याला 74.87. त्यानंतरचा सेकंड नंबरचा अँगल दिला आपल्याला 321.9 डिग्री. बरोबर आहे. आता आपल्याला अँगल दिले या अँगल आपल्याला एक्सप्रेस करायचा कशामध्ये डिग्री मध्ये त्याच्यानंतर मिनिट मध्ये त्याच्यानंतर सेकंड मध्ये. बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचं हा अँगल जो दिले डिग्री मध्ये पण लिहिता आला पाहिजे त्याच्यानंतर मिनिट मध्ये पण लिहिता आला पाहिजे त्याच्यानंतर सेकंड मध्ये पण लिहिता आला पाहिजे. आता पहिले तुम्ही दोन एक्झाम्पल समजून घेता तुम्हाला समजेल. हा साऊंड बंद कर रे. साऊंड चालू न करत जो बरं का. त्याच्यानंतर पहा आता काय करायचं आपल्याला याचं एक्सप्रेस करायचं आहे डिग्री मिनिट अँड सेकंड मध्ये. तर मग आता पहा या ठिकाणी ते काय दिले 74.87
आपल्याला काय करायचं मला फक्त हे 74 सेपरेट लागते, पॉइंट लागत नाही. मग समोरची टर्म कशी तयार होईल सांगू शकता का? 74 मला सेपरेट लागते, पण आन्सर एवढं झालं पाहिजे की 74.87 कसं तयार होईल? चला पहा, हे होईल 74, मी काय लिहिलं या ठिकाणी प्लस, त्याच्यानंतर होईल या ठिकाणी 0.87, याच्या ठिकाणी तुम्ही डिग्री, तुम्ही ऍडिशन करून पहा काय होईल. 74 तसे प्लस 0.87 काय होईल 74, त्याच्यानंतर हे 0.87 जर आपण याची जर ऍडिशन केली, बरोबर आहे, याची ऍडिशन काय होईल, हे 7, त्याच्यानंतर हे 8 जसे तसे, हे पॉइंट, त्याच्यानंतर हा 4 आणि हा परत हा 7, म्हणजे काय होतं 74.87. फक्त मी याला काय लिहिलं 74 प्लस 0.87, बरोबर आहे. मग आता पहा नेक्स्ट काय करायचं आपल्याला, जे पॉइंट मध्ये राहील, बरोबर आहे, जे पॉइंट मध्ये राहील त्याला आपल्याला पहिलं मिनिट घ्यायचं आहे, आणि त्याच्यानंतर जे मिनिटचं पॉइंट मध्ये राहील त्याला आपल्याला सेकंड मध्ये घ्यायचं आहे, बरं का. हा सिम्बॉल यूज करायचा तुम्हाला मिनिट साठी, त्याच्यानंतर हा सिम्बॉल डबल लाईनचा यूज करायचा तुम्हाला सेकंड साठी. आता पहा काय करायचंय, आता जे पॉइंट मध्ये राहील त्याला आपण पहिला मिनिट मध्ये कन्वर्जन करू. इक्वल टू पहा हे 74 जसेच तसे, पण या ठिकाणी आता सिम्बॉल येईल तुमचा डिग्री. 74 जसे तसे या ठिकाणी सिम्बॉल कोणता येईल, डिग्री. आता राहिलं काय तुमचं पहा 0.87, काय राहिलं 0.87. आता सांगा आपल्याला काय करायचं आहे, आता मिनिट मध्ये कन्वर्जन करायचं आहे, बरोबर आहे. मिनिट मध्ये कन्वर्जन करताना याला तुम्हाला 60 ने मल्टिप्लाय करायचं आहे, आणि या ठिकाणी सिम्बॉल द्यायचा तुम्हाला मिनिटचा, म्हणजे काय होईल, जे तुमचे 0.87 राहील त्याला मल्टिप्लाय करायचं 16 चा, आणि आता सिम्बॉल तुम्हाला या ठिकाणी मिनिटचा. आता आपल्याला काय करायचं आहे, 0.87 आहे, बरोबर आहे, याला आपल्याला 60 ने मल्टिप्लाय करायचं आहे. आता 0 ने मल्टिप्लाय केल्यावर 0 लिहितो तुम्ही डायरेक्ट, बरोबर आहे. आता 6 ने जर 7 ला मल्टिप्लाय केल्यावर येईल 42, त्याच्यानंतर 6 ने 8 ला मल्टिप्लाय केल्यावर येईल 48, बरोबर आहे. 48 आणि 4 किती होता 52. आता डेसिमल पॉइंट आपला 2 डिजिट नंतर द्यायचा आहे, फर्स्ट आणि सेकंड, ज्या ठिकाणी तुमचं 52.0, बरोबर. याचं मल्टिप्लिकेशन किती आहे तुमचं 52.20, याचं मल्टिप्लिकेशन मी डायरेक्ट लिहितो पहा 52.20, म्हणजे इक्वल टू हे होईल तुमचं 74 डिग्री, आणि या ठिकाणी आता ब्रॅकेट मध्ये येईल तुमचं 52.20, आणि या ठिकाणी येईल तुमचं सिम्बॉल आता मिनिटचा, बरोबर आहे. आता सेम जसं आपण या ठिकाणी डिग्री कशामध्ये दिली होती 74.87 डिग्री दिली होती, बरोबर आहे. याला आपण या टाइपनं सेपरेट केलं होतं, सेम आता मिनिट दिले तुम्हाला. आता मिनिट पण काय करायचं या टाइपनं तुम्हाला सेपरेट करायचे, म्हणजे इक्वल टू पहा किती होईल, हे 74 डिग्री, त्याच्यानंतर हे 52 प्लस या ठिकाणी होईल 0.20, परत सिम्बॉल या ठिकाणी आता मिनिटचा, बरोबर आहे. मग आता आपण जे पॉइंट मध्ये राहणार आहे त्याला आपल्याला मिनिट मध्ये दिले आहे, याला सेकंड मध्ये कन्वर्ट करायचंय, म्हणजे इक्वल टू हे होईल तुमचं 74 डिग्री, त्याच्यानंतर आता सेपरेट काढून हे होईल 52 मिनिट. आता राहिलं काय तुमचं की 0.20 राहिलं, 0.20 मल्टिप्लाय बाय परत हे करू आपण आता 16. आता हे तुमचं आन्सर येईल सेकंड मध्ये 0.20 मल्टिप्लाय बाय 16. आता परत हे 0.20 मल्टिप्लाय बाय 60, आता परत तुम्ही 0 ने मल्टिप्लाय केल्यावर 0 येणारी पूर्ण टर्म, परत आता 6 ने मल्टिप्लाय करा, 6 ने 0 ला मल्टिप्लाय केल्यावर परत 0, नंतर 6 ने 2 ला मल्टिप्लाय केल्यावर किती 12, बरोबर आहे. परत 2 डिजिट नंतर डेसिमल पॉइंट द्यायचा, मग 2 डिजिट नंतर डेसिमल पॉइंट दिला म्हणजे काय झालं 12.0. या ठिकाणी याचा आन्सर किती येईल 12 डायरेक्ट, म्हणजे इक्वल टू हे होईल तुमचं 74 डिग्री, त्याच्यानंतर हे 52 मिनिट, याचं जर मल्टिप्लिकेशन केलं आपलं ते किती आलं 12. आता सिम्बॉल कशाचा येईल मिनिटचा. मग आता पहा तुम्हाला अँगल कशामध्ये दिला होता 74.87 डिग्री दिला होता, बरोबर आहे. क्वेश्चन मध्ये काय दिलं, एक्सप्रेस द फॉलोइंग अँगल डिग्री मिनिट अँड सेकंड, म्हणजे अँगल आपल्याला डिग्री मध्ये पण लिहायचा आहे, त्याच्यानंतर मिनिट मध्ये पण लिहायचा आहे, नंतर सेकंड मध्ये पण लिहायचं आहे. आता आपला जो पहिला दिला होता, बरोबर आहे, मी सांगितलं तुम्हाला डेसिमल पॉइंटच्या नंतर जे येईल त्याला आपल्याला मिनिट आणि डिग्री मिनिट अँड सेकंड मध्ये कन्वर्ट करायचे, म्हणजे 74.87 होतं. 74.87 ला आपण या ठिकाणी 74 प्लस 0.87, 74 सेपरेट आहे म्हणून आपण डिग्रीचा सिम्बॉल द्याला, तर डिग्री नंतर काय राहतं मिनिट,
आपलं 0.87 दिले याचं कन्वर्जन मिनिट मध्ये करायचं मग 60 ने मल्टिप्लाय केलं 60 ने मल्टिप्लाय केल्यावर किती आलं 52.20 हे तयार झालं परत मिनिट पण त्या ठिकाणी डेसिमल पॉइंट आला पहा या डेसिमल पॉइंटला आपलं परत लिहिलं आपण 52 प्लस 0.20 म्हणजे 52 हे तुमचे मिनिट 0.20 राहिलं परत त्याचं कन्वर्जन आपल्याला सेकंद मध्ये करायचं आहे हे मिनिट आहे त्याचं सेकंद मध्ये कन्वर्जन करायसाठी आपण परत 60 ने मल्टिप्लाय केलं तर 0.20 ला आपण 60 ने मल्टिप्लाय केलं किती आलं हे 12 म्हणजे हे येईल 74 डिग्री 52 मिनिट आणि 12 सेकंद होईल सेम या टाइपचा दुसरा क्वेश्चन आपला 321.9 डिग्री बरं त्याचं कन्वर्जन कसं करायचं आपल्याला डिग्री मिनिट एंड सेकंद मध्ये करायचं आता पहा सेपरेट या टाइप न कसं लिहिता येईल हे होईल 321 प्लस परत हे होईल 0.9 या ठिकाणी परत सिम्बॉल येईल तुमचा डिग्रीचा सिम्बॉल येईल बरोबर आहे माझा डिग्रीचा सिम्बॉल आल्यावर इक्वल टू काय करायचे तुम्हाला डिग्री सेपरेट करायची आहे त्याच्यानंतर मिनिट करणे आपल्याला हे होईल 321 डिग्री आता राहिलं काय तुमचं हे 0.9 मल्टिप्लाय बाय डिग्री नंतर काय करायचं तुमचं मिनिट करायसाठी काय करणार म्हणजे तुम्हाला परत 60 ना मल्टिप्लाय करणार आणि सिम्बॉल काय जाईल त्या ठिकाणी मिनिटचा इक्वल टू परत हे 321 डिग्री आता काय देईल आपल्याला 0.9 मल्टिप्लाय बाय 60 म्हणजे 0.9 ला तुम्हाला 60 ने मल्टिप्लाय करायचं मग 0 ने मल्टिप्लाय केल्यावर 0 येणार तर तुम्ही 6 ना 9 ला मल्टिप्लाय करा किती येतात 54 आफ्टर पर दैट या ठिकाणी काय दिले एका डिजिट नंतर डेसिमल पॉइंट दिले एका डिजिट नंतर आपण डेसिमल पॉइंट लिहू किती राहिलं 54.0 ज्या ठिकाणी तुमचं 54.0 या ठिकाणी सिम्बॉल परत मिनिटचा येईल बरोबर आहे तर या ठिकाणी पहा डेसिमल पॉइंटच्या नंतर काही नंबर आहे का आता पहा या ठिकाणी जसं होतं आपण मिनिट मध्ये काढल्यावर डेसिमल पॉइंटच्या नंतर नंबर आले होते म्हणून आपण सेपरेट केलं होतं पण या ठिकाणी डेसिमल पॉइंटच्या नंतर नंबर आले नाही ते तुम्हाला सॉल्व करायचं काम नाही बरोबर म्हणजे काय होईल फक्त 54 मिनिट म्हणजे हे आन्सर होईल तुमचं पहा 321 डिग्री 54 मिनिट म्हणजे सेकंद किती येईल तुमचे 0 सेकंद असं लिहिलं चालेल तुम्ही असं पण लिहू शकता जर तुमच्या मिनिट मध्ये आन्सर आलं म्हणजे डायरेक्ट मिनिटला जर पूर्ण मल्टिप्लिकेशन तुमचं पॉइंट मध्ये नाही आलं तर तुम्ही डायरेक्ट मिनिट मध्ये लिहा आणि सेकंद मध्ये काय लिहायचं तुम्हाला डायरेक्ट 0 सेकंद चला कोणाला काही अडचण आहे